गुलशन भोईर येत आहेत. अतिशय उत्कृष्ट दर्जाची कामगिरी केली. ती दोन ते तीन फलंदाज बाद झाल्यानंतर स्वतःला संघाला डावाला त्यांनी सावरलं आणि इथून जर आपण पाहिलं तर खूप चांगली बॅटिंग केली. क्राईट अँड हार्ड हिटर बॅटर, तंत्रशत फटक्यांचा राजा या आपण देऊया मॅन ऑफ द मॅच भावेश भोईर यांच्या शुभ हस्ते. भावेश भोईर यांची सुद्धा सीपीएल मध्ये खूप चांगली मेहनत. तर थँक्यू व्हेरी मच भावेश भोईर. गुलशन कसं वाटतं एकंदरीत सीपीएल चॅम्पियन प्रीमियर लीग एक स्वप्न होतं आणि सर्वांना पडलेलं एक गोड स्वप्न म्हणजे चॅम्पियन प्रीमियर लीग, कसं वाटतं एकंदरीत कॉन्सेप्ट? खूप छान वाटतंय आणि आयोजन पण खूप आहे. आयोजकांचा आभार मानतोय की त्यांनी ही अशी टुर्नामेंट ठेवली जेणेकरून जे नवीन मुलं आहेत त्यांना हा एक प्लॅटफॉर्म आहे. पहिल्याच्या वेळेस प्लॅटफॉर्म नव्हता पण आता नवीन मुलांना हा प्लॅटफॉर्म आहे की तुम्ही स्वतःचं जे आहे की ते याच्या ग्राउंडवर सिद्ध करू शकता. आता टेनिस क्रिकेट पण खूप पुढे जात चाललेलं आहे आणि ह्याच्यामध्ये जर कुणी जात असेल पुढे तर वेल अँड गुड. त्यामुळे आयोजकांचं खूप आभार मानतोय मी. नक्कीच, थँक्यू व्हेरी मच. गुलशन भोईर हेटरला मॅन ऑफ द मॅच. आपल्याकडे भरपूर चर्चा करण्यासाठी वेळ हवा परंतु तो वेळ नाही आहे. त्याकरता थोडक्यात वर्णन केलं गुलशन भोईरने आणि ठरले या मॅचचा मॅन ऑफ द मॅच. आपण पाहू शकला तर जाऊया मॅचच्या दिशेने थेट आणि विजयजी भोई जॉईंट होत आहेत या आपण कॉमेंट्री स्टुडिओमध्ये. त्यांचा आवाज ऐकूया. धन्यवाद प्रिन्स मूवीज कॅमेरामॅन. धन्यवाद संदीप शेखावत सर अँड धन्यवाद प्रमोदजी शेडगे सर. करुणीच्यानं जीवाचरानं दिला मास जोहार महान आणि छत्रपती शिवाजी महाराज म्हटलं की भल्या भल्यांचे झुकते खाली मान. महाराष्ट्राच्या आरदेव छत्रपती शिवाजी महाराजांना मानाचा मुजरा. माती आणि मादा फरक आहे फक्त विलांटीचा. एक जन्म घेते एक कुशीत घेते अशा या माती आणि मातेच्या पवित्र स्मृतीस अभिवादन करून निश्चितच आलेल्या तमान क्रिकेट रसिकांचं मनपूर्वक हार्दिक हार्दिक स्वागत आहे. आपण पाहतोय चॅम्पियन प्रीमियर लीग चॅम्पियन क्रिकेट असोसिएशन अंतर्गत ही स्पर्धा आपण पाहतोय. चॅम्पियन प्रीमियर लीग पर्व आहे पहिलं. सध्या तरी आपण मॅच क्रमांक जर पाहिला तर बावीस नंबरचा हा मॅच आपल्याला पाहायला मिळतोय. सॉरी 23 क्रमांकाचा मॅच आपल्याला पाहायला मिळतोय. टॉस आपण पाहिला तर बंटी सिक्सर 27 च्या बाजूला लागला. त्यांना स्वीकारलं आहे क्षेत्ररक्षण. बॅटिंग करावी लागेल या मॅच मध्ये प्रथमता ती म्हणजे 94 कामन या टीमला. मॅचला निश्चितच या ठिकाणी सुरुवात होणार आहे. अतिशय जबरदस्त ही स्पर्धा आपण पाहतोय. अतिशय जबरदस्त एक ही संकल्पना आपल्याला पाहायला मिळत आहे. खऱ्या अर्थाने निश्चितच या ठिकाणी कौतुक म्हणावं लागतील. जे चॅम्पियन क्रिकेट असोसिएशनचे जे पदाधिकारी आहेत त्यांनी ही एक संकल्पना निश्चितच मनामध्ये घेतली आणि निश्चितच एक यशस्वी स्पर्धा आपल्याला ठिकाणी जरूर पाहायला मिळत आहे. मॅच क्रमांक 23 आपण पाहणार आहोत. टीम 94 कामन वर्सेस 26 27 27 या दोन टीम मध्ये दोन बॅटर मैदानी शात मध्ये आपल्याला पाहायला मिळतात. राहील अन्सारी यांना त्याला साथ देण्याकरिता स्वप्निल मुकादम. मागच्या मॅच मध्ये आपण पाहिलं तर स्वप्निल मुकादम अतिशय जबरदस्त खेळ मैदानी शात मध्ये गेला होता. सध्या तरी आपण पाहिलं तर या चॅम्पियन क्रिकेट असोसिएशन मध्ये राहील अन्सारीचा खेळ मात्र थोडासा कमी जरूर आपल्याला पाहायला मिळालाय. परंतु अजून सुद्धा संधी आहे. अतिशय चांगला खेळ करावा लागेल. खऱ्या अर्थानं विचार जर आपण या ठिकाणी केला 94 कॉमन टीमचा तर 3 सामने त्यांनी जिंकले आहेत आणि चौथ्या विजयाच्या शोधामध्ये निश्चितच ही टीम सध्या तरी मैदानी शात मध्ये आपल्याला पाहायला मिळेल. या ठिकाणी पहिलं षटक टाकण्याकरता गोलंदाज प्रसाद भुते राईट मोर द विकेट ने षटकातील हा पहिला बॉल. यावेळेस ऑन साइड ला चेंडू जाईल स्क्वेअर लीग बॉर्डर लाईन च्या बाहेर एका टप्प्यानं हा येतोय शौकार चारण.
यावेळेस षटकातील पुढचा बॉल पुन्हा एकदा ऑन साईडला, चेंडू जाईल मिडकेडच्या दिशेने, प्रोटेक्शन आहे त्या ठिकाणी, वन बाउन्स चेंडूला कलेक्ट केलं जाईल, त्या अगोदर मैदानी शॉट मध्ये एक सिंगल धाव मात्र कंप्लीट केली जाते. या ठिकाणी निश्चितच आपण पाहतोय फक्त टिवरी स्पोर्ट टिवरीच्या खेळाडूंना निश्चितच ही सुवर्ण संधी आहे, विकेटची हॅट्रिक, त्याच्यानंतर तीन फोर, तीन षटकार, तीन वाईट, तीन नो बॉल टाकले तर निश्चितच 2000 रुपयाचं पारितोषिक आहे. डिम्पी छकोली खारुक, त्याच्यानंतर दीपेश फाउंडेशन, दिनेश पाटील यांच्याकडून निश्चितच हे पारितोषिक दिलं जाईल. त्याचनंतर प्रवीणजी खडू भगत यांच्याकडनं 500 रुपयाचं कॅश प्राईज देखील दिलं जाईल. षटकातील पुढचा बॉल, यावेळेस आपण पाहिलं तर हा खोलवर टप्प्याचा बॉल होता आणि निश्चितच फेहेनशी अपील देखील या ठिकाणी केली होती, पण अपील मध्ये आपण पाहिलं तर निश्चितच आत्मविश्वास थोडासा कमी होता. निश्चितच चांगला कमबॅक करण्याचा प्रयत्न निश्चितच केला जातोय. प्रसाद भुते निश्चितच एक जबरदस्त ऑलराउंडर खेळाडू आहे, भरपूर चांगला खेळ सातत्याने त्याचा देखील आपण पाहिला. यावेळेस आणखी एक डॉट बॉल, जणू काही रिप्ले मैदानी शॉट मध्ये दाखवला गेला. काय जबरदस्त कमबॅक या ठिकाणी केला जातोय. प्रयत्नाने सातत्य दोन गोष्टी तुमच्याकडे असतील तर जीवनात अशक्य असं काहीच नाहीये. या ठिकाणी निश्चितच प्रयत्न करताना दिसतोय गोलंदाज, कारण सुरुवातीच्या आपण पहिल्या दोन बॉलवर निश्चित चांगल्या धावा आल्या होत्या, परंतु त्या धावांना लगाम लावण्याचं काम या ठिकाणी केलं जाते गोलंदाज प्रसाद भुतेशच्या माध्यमातून. षटकातील पुढचा बॉल, यावेळेस आपण पाहिला तर गली रिझनच्या दिशेनं हा सुंदर फटका आपल्याला पाहायला मिळतोय. अगदी सीमारेषेच लगत मात्र हा शेंडू या ठिकाणी स्ट्रॉफ केला जातोय, परंतु त्या अगोदर मैदानी शॉट मध्ये आपण पाहिला तर अतिशय जबरदस्त रणीन पेटून तो विकेट आपल्याला पाहायला मिळतोय. यस नो वेट या तीन गोष्टींचा चांगल्या पद्धतीने समावेश घेतला जातोय आणि अचूक पद्धतीने ह्या तीन धावा मात्र कंप्लीट केल्या गेल्यात आणि या तीन टीमचे टोटल जर आपण पाहिले तर जाऊन पोचले आहेत एकंदर 8 याकड्यावरती. थेंबे थेंबे तले सते, एका एका धावेसाठी निश्चितच मैदानाच्या आतमध्ये तरसावं लागतं. सध्या तरी स्ट्रगल करतोय टीम 94 कामन. पॉवर प्लेच हे पहिलं षटक मैदानाच्या आतमध्ये ऑन आहे आणि हे पहिलं षटक टाकण्याकरता गोलंदाज आपण पाहतोय प्रसाद भुतेला. यावेळेस ऑन स्ट्राईक वरती राहील अन्सारी. स्विचचा पटका या ठिकाणी खेळण्याचा प्रयत्न केलाय आणि यशस्वी देखील होताना आपण पाहतोय, मात्र वन बाउन्स न चेंडूला कलेक्ट या ठिकाणी केलं जाईल. त्या अगोदर मैदानी शॉट मध्ये आपण पाहिलं तर दोन धावा कंप्लीट होताना आपण पाहतोय आणि या दोन धावेने धावसंख्या दुहेरी आकड्यामध्ये प्रवेश करते, जाऊन पोचली आहे ती 10 आकड्यावरती. पहिल्या षटकाचा खेळ संपन्न झाला आणि पहिल्या षटकाच्या समाप्तीनंतर धाव फलकावरती आपण पाहतोय 10 धावा आपल्याला पाहायला मिळत आहेत. घेऊया एक छोटासा टीजर ब्रेक. वरती आपण पाहतोय अतिशय जबरदस्त मॅच मैदानी शॉट मध्ये सुरू आहे. टीम 94 कामन टीमचा जर आपण विचार केला तर तीन विजय प्राप्त त्यांनी प्राप्त केलेत आणि चौथ्या विजयाच्या शोधामध्ये निश्चितच मैदानी शॉट मध्ये खेळ चालू आहे. त्याच्यानंतर आपण पाहिलं तर बंटी सिक्सर 2727 या संघानं फक्त एक विजय प्राप्त केला आहे. ही चौथी मॅच त्यांची देखील आपण या ठिकाणी पाहतोय. म्हटलं जातं संघर्षाचा काल कधी संपत नाही, या प्रसंगानुसार त्याच्याकडे पाहावं लागतं. थोडासा प्रसंग जर आपण पाहिला तर निश्चितच आपल्याला पाहायला मिळतं 2727 या टीमच्या बाजूनं, कारण पहिल्या षटकाचा खेळ संपन्न झाला. प्रसाद भुतेनं 10 धावा निश्चितच खर्च केलेत आणि एक पॉझिटिव्ह सुरुवात निश्चितच मी तर म्हणेन 94 कामन टीमशी आपल्याला पाहायला मिळतोय.
दोन बॅटर मैदानी शात मध्ये अतिशय चांगला खेळी करत आहेत राहिल अन्सारी आणि त्याला साथ देतोय मिस्टर स्वप्नील मुकादम. दुसरं षटक टाकण्याकरता गोलंदाज आपण पाहणार आहोत मिस्टर भूपेश पाटील. थोडीशी घाई करायची आहे कारण आपण एक वेळ घड्याळ विकत घेऊ शकतो मात्र वेळ विकत घेऊ शकत नाहीये. षटकातील पहिला बॉल एवढंच निश्चितच आडव्या बॅटनं चेंडूला पाठवलाय मिडविकेटच्या दिशेनं. एक सिंगल था मात्र या ठिकाणी कंप्लीट केली गेले अँड सिंगलच्या मदतीनं धावसंख्या जाऊन पोहोचली आहे ती 11 या कड्यावरती. दुसरं षटक निश्चितच आपण या ठिकाणी पाहणार आहोत उपेश पाटीलच. पहिल्या बॉलवरती एक सिंगल जरूर प्राप्त केले निश्चितच अतिशय जबरदस्त ही स्पर्धा आपण पाहतोय. या स्पर्धेमध्ये टोटल 12 संघ आपण पाहतोय. यावेळेस शॉर्ट रन आपण षटकातील पुढचा बॉल टाकण्यासाठी सज्ज होतोय. आडवा बॅट खेळण्याचा प्रयत्न या ठिकाणी केला होता राहिल अन्सारीनं. नाही ना तुम तलवार या ठिकाणी फिरवली होती मात्र वार होता होता राहिलाय. प्ले अँड मिस हा डॉट बॉल. ज्यावेळेस तुम्ही मोठा फटका खेळण्याचा प्रयत्न करता त्यावेळेस निश्चितच चेंडूची नजर तुम्हाला निश्चितच चांगली ठेवावी लागते आणि तुमचं शॉट सिलेक्शन खूप महत्वाचं असतं. ते काही या ठिकाणी पाहायला मिळालं नाहीये. डॉट बॉलची सांगता आपल्याला पाहायला मिळते. पुन्हा एकदा राईट मोड द विकेट ने षटकातील तिसरा बॉल टाकण्यासाठी सज्ज होतो मिस्टर भावेश सॉरी भूपेश पाटील. यावेळेस गुटलेन वरती चेंडू हाताला होता आणि काय जबरदस्त आडव्या बॅटनं चेंडूला हाफ वॉलीवर घेतला आणि चेंडूला पाठवलाय मिड विकेटनं बॉर्डर लाईनच्या बाहेर. 6 धावांसाठी येतोय हा षटकार. पण आणि तिचं आपण या ठिकाणी पाहिलं तर क्रिकेटच्या पटलावरती अतिशय जबरदस्त रोल सातत्याने प्रेश करत असतो मिस्टर राहिल अन्सारी. त्यानंतर आपण कामान क्रिकेट असोसिएशन मार्फत निश्चितच कामान प्रीमियर लीग देखील पाहणार आहोत. निश्चितच एक मोठी स्पर्धा तुमच्या भेटीला निश्चित येणार आहे आणि 12 तारखेपासून त्या स्पर्धेला शुभारंभ होणार आहे यात काही शंका नाहीये. 12 ते 17 तारखेला निश्चितच त्या स्पर्धेला सुरुवात होईल. यावेळेस सरळ बॅटनं ड्राईव्हचा फटका आपल्याला पाहायला मिळतो. प्रोटेक्शन आहे रोखले गेले या ठिकाणी मिळेल फक्त एक सिंगल. काय जबरदस्त हा चेंडू हाताला गेलाय. अगदी मी तर म्हणेन बॅटरचं फुटवर ओळखलं होतं आणि त्याला अनुसरून हा चेंडूचा अजूक डब्बा निश्चितच या ठिकाणी गोलंदाज भूपेश पाटीलनं या ठिकाणी पेश केलाय. एक सिंगल धाव या ठिकाणी कंप्लीट केली आणि सिंगलच्या मदतीनं धावसंख्या जाऊन पोहोचली आहे 18 घरामध्ये. सध्या तरी आपण धाव फलक पाहिलं तर टीम 94 कामन टीमचं अतिशय जबरदस्त आपल्याला पाहायला मिळत आहे. सुरुवात आपण पाहिलं तर अतिशय जबरदस्त पॉझिटिव्ह सुरुवात आपल्याला पाहायला मिळतोय. फाउंडेशन अतिशय चांगला उभारण्याचा प्रयत्न सातत्यानं निश्चितच या ठिकाणी केला जातो. दोन बॅटर आपल्याला पाहायला मिळत आहेत स्वप्नील मुकादम आणि त्याला साथ देतोय राहिल अन्सारी. सध्या तरी स्वप्नील मुकादमला आपण ऑन स्ट्राईक वरती पाहणार आहोत. ओहो यावेळेस देखील सुंदर चेंडूची हाताळणी केली होती मात्र बॅटला चेंडू स्पर्श करून डॉप मध्ये ट्रॅव्हल झाला होता. एक सिंगल धाव या ठिकाणी कंप्लीट केली गेले. कारण या ठिकाणी आपण पाहिलं तर चांगला खेळ करत असताना स्वप्नील मुकादम आपल्याला पाहायला मिळते कारण राहिलच्या बॅट मधून मोठे फटके येत आहेत आणि त्याला स्ट्राईक वरती आणणं खूप गरजेचं होतं आणि तेच या ठिकाणी करून दाखवलंय स्वप्नीलनं. यावेळेस मोठा फटका खेळण्याचा प्रयत्न केला मिस टाइम फटका. एसटी रक्षक वेगानं हा झेल पकडण्यासाठी शॉर्ट स्कर लीगच्या दिशेनं पुढे आला होता मात्र झेल झाली आहे ड्रॉप. झेल पर्यंत पोहोचू शकला नाहीये
परंतु त्या अगोदर मैदानी शॉट मध्ये आपण पाहिलं तर दोन धाव मात्र कंप्लीट केल्या गेलेत आणि या दोन धावेने धावसंख्या जाऊन पोहोचली आहे ती 21-21 आकड्यावरती. 10.50 च्या सरासरीने दोन षटकांच्या समाप्तीनंतर टीम 94 कॉमन टीमची धावसंख्या आपण पाहतोय 21-21 रन. दोन षटकांचा खेळ संपन्न झाला आहे आणि दोन षटकांच्या समाप्तीनंतर 10.50 सरासरीने 21 धावा धाव फलकावरती आपल्याला पाहायला मिळतात टीम 94 कामन संघाच्या. तिसरं षटक टाकण्यासाठी निश्चितच गोलंदाज आपण पाहणार आहोत. निश्चितच थोडस स्पीडअप करायचं आहे, घाई करा कारण खूप वेळ वाया जातोय. मागेच उल्लेख केला होता कारण वेल कोणासाठी थांबत नाहीये, कारण एक वेल आपण घड्याल विकत घेऊ शकतो, वेल विकत घेऊ शकत नाहीये कारण वेलेला देखील खूप महत्व द्या. नितीन पाटील येतोय नंबर 3 षटक टाकण्याकरिता. सध्या तर निश्चितच अतिशय जबरदस्त सुरुवात मैदानी शॉट मध्ये केली आहे. दोन बॅटर राहील अन्सारी आणि त्याला साथ देते स्वप्नील मुकादम. नितीन पाटील पहिलाच बॉल आपण या ठिकाणी पाहिला तर पॉईंटच्या दिशेनं शेड्यूलला दिशा दिले, प्रोटेक्शन आहे, एक सिंगल हा मात्र कंप्लीट होईल. सिंगलच्या मदतीनं स्ट्राईक देखील रोटेट झाले कारण राहीलच्या बॅट मध्ये आपण निश्चितच चांगल्या धावा येताना मॅच मध्ये आपण पाहिले आहेत आणि त्याला स्ट्राईक वरती येणं निश्चितच खूप गरजेचं आहे. सध्या तरी एक चांगला संघर्ष दोन टीम मध्ये आपल्याला पाहायला मिळतोय. एका बाजूने बंटी सिक्सर 27-27 हा संघ आपल्याला पाहायला मिळतोय, दुसऱ्या बाजून टीम 94 कामन. षटकातील पुढचा बॉल यावेळेस चेंजअपचा फेस गतीमध्ये परिवर्तन निश्चितच पाहायला मिळालं. धीम्या गतीचा हा बॉल निश्चितच पाहायला मिळाला होता. हलक्या हातात निश्चितच चेंडूला मात्र शॉर्ट स्क्वेअर लेगच्या दिशेनं चेंडूला दिशा दिली होती. एक सिंगल धाव मात्र या ठिकाणी कंप्लीट केली जाईल. सुरुवातीच्या दोन षटकामध्ये 21 धावा आल्या होत्या आणि निश्चितच ह्या षटकामध्ये ब्रेक थ्रो लावण्याचं काम केलं जाईल का. निश्चितच येणाऱ्या काही बॉल मध्ये त्याचा रिझल्ट आपल्याला जरूर पाहायला मिळेल. नितीन पाटीलचं हे तिसरं षटक आपण पाहतोय. षटकातील पुढचा बॉल हो सुंदर चेंडूच्या हातांनी या ठिकाणी केली होती मात्र याची गरज होती का, कारण आपण पाहिलं तर दीपेश पाटीलच्या डोक्यावरती ज्यावेळेस दोन हात वर आले होते तो देखील थोडासा टेन्शन मध्ये जरूर पाहायला मिळाला होता. पण गोलंदाजी निश्चितच चांगले होते, म्हटलं जातं ना बुडत्याला काडीचा आधार आणि गोलंदाजाला क्षेत्ररक्षकाचा आधार मिळणं खूप गरजेचं आहे या टेनिस क्रिकेट विश्वामध्ये.
चांगले गोलंदाजीचा प्रत्येक रन या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे. आपल्यामध्ये असलेले गुण कौशल्य, आपल्यामध्ये असलेली क्षमता, आपल्यामध्ये असलेलं टॅलेंट या ठिकाणी सिद्ध करत असताना गोलंदाज नितीन पाटील आपल्याला पाहायला मिळतोय. तीन चेंडू आतापर्यंत टाकले आहेत आणि या तिन्ही चेंडूमध्ये निश्चितच सिंगलच्या स्वरूपामध्ये तीन धावा त्यांनी खर्च केलेत. यावेळेस आडा बॅटने खेळण्याचा प्रयत्न या ठिकाणी केला होता, घुटना टेक तमाशा देख करण्याचा प्रयत्न, परंतु चेंडू आणि बॅट याच्यामध्ये संपर्क होत नाहीये. डॉट डिलिव्हरी, जबरदस्त गोलंदाजी या ठिकाणी पाहायला मिळतोय. बॅटरचा फुटवर ओळखून हा चेंडूचा अचूक टप्पा मैदानी शॉट मध्ये पेश केला जातोय. पूर्णपणे राहील अन्सारी या ठिकाणी थांबवलं गेले. आजच्या ओव्हर मध्ये त्याचा खेळ अतिशय चांगला पाहायला मिळाला होता. यावेळेस फटका चांगला आहे कार्पेटच्या साईडने, चेंडू जातोय मिड विकेटला, मिळेल एक फक्त सिंगल धाव. सिंगलच्या मदतीनं धावसंख्या जाऊन पोहोचली आहे ती 25 25 आकड्यावरती. आता मात्र धावसंख्येचा वेग या ठिकाणी निश्चितच थांबला आहे, कारण गोलंदाजीचा अतिशय चांगला परफॉर्मन्स मैदानी शॉर मध्ये नितीन पाटील चा आपल्याला पाहायला मिळतोय. ओहो, यावेळेस आपण पाहिला तर हा हॅप ट्रॅकर बॉल होता, उंचांचा वाईट बॉलचा इशारा येतोय. अव्हानच्या सरमध्ये एक धाव जरूर टीमच्या टोटल मध्ये या ठिकाणी ऍड केली जाईल आणि टीमची धावसंख्या जाऊन पोहोचली आहे ती 26 26 आकड्यावरती. या इनिंग मधला निश्चितच आपण पाहिलं तर हा पहिला वाईट बॉल आपल्याला पाहायला मिळतोय. यावेळेस आपण पाहिलं तर निश्चितच पुन्हा एकदा आमच्याकडे बोलतायत आणि आणखी एक व्हाईट बॉल आउटसाइड द ऑफ स्टंप. सुरुवातीला आपण लेग स्टंपच्या दिशेनं ट्रॅव्हल होताना पाहिला होता. यावेळेस पुन्हा एकदा हा चेंडू व्हाईट आपल्याला पाहायला मिळतोय. शेवटचा बॉल शिल्लक आहे. यावेळेस ऑन स्ट्राईक वरती स्वप्नील मुकादम आपल्याला पाहायला मिळतोय. लोअर फुलटॉस बॉल होता निश्चितच. यावेळेस मात्र हा डॉट बॉल आणि डॉट बॉल झाली या तिसऱ्या षटकाची देखील समाप्ती. तीन षटक समाप्तीनंतर धाव फलकावरती धावा लागल्या गेल्या, त्या म्हणजे 9 सरसणे 27 धावा धाव फलकावरती आपल्याला पाहायला मिळतात. अतिशय जबरदस्त गोलंदाजी या तिसऱ्या षटकामध्ये नितीन पाटीलची आपल्याला पाहायला मिळाली. एक चांगला कमबॅक निश्चितच या ठिकाणी दर्शवला. घेऊ एक छोटासा डीजे ब्रेक. अनिल अंकलेश प्रतिष्ठान खारडी दोन टीम मध्ये. तर शेवटचा षटक टाकण्याकरता गोलंदाज आपण पाहणार आहोत रवींद्र भोईर. 9 सरासरीनं 27 धावा, तीन षटकांच्या समाप्तीनंतर धाव फलकावरती आपल्याला पाहायला मिळतात. टीम 94 कामन या संघाच्या राईट मोडदोकीने षटकातील पहिला बॉल. यावेळेस आपण पहिला बॉल पाहिला तर निश्चितच हा व्हाईट बॉल पाहायला मिळतोय आउटसाइड द ऑफ स्टंप, उजव्या स्टीच्या बाहेर हा चेंडू आपण पाहतोय. एक्स्ट्रा जत्रमध्ये एक धाव जरूर टीमच्या टोटल मध्ये ऍड केली जाईल. टीमची धावसंख्या जाऊन पोहोचली आहे ती 28 आकड्यावरती. अतिशय जबरदस्त खेळ मैदानी शॉट मध्ये ऑन आहे. 26 27 27 विपक्ष टीम 94 कामन. यावेळेस आपण पाहतोय हा चेंडू देखील वाईट आहे. चितच तिसऱ्या अंपायरची मागणी या ठिकाणी केली आहे वाईट साठी.
डिसिजन पेंडिंग आहे. Yes, it is a white ball. One plus one, white versus bikes. इष्टा जसर मध्ये दोन धावांनी निश्चितच पुन्हा एकदा टीमच्या टोटल मध्ये ऍड केले जातील. टीमची धावसंख्या झाली आहे ती 30. रवींद्र भोईर चौथं षटक टाकण्याकरता निश्चितच त्याला आपण पाहतोय इन ऍक्शन मध्ये. तर सुरुवातीचे दोन चेंडू त्याने वाईड हाताळलेत. यावेळेस आणखी एक व्हाईट बॉल आणि निश्चितच या ठिकाणी व्हाईटची हॅट्रिक पूर्ण केली आहे. कदाचित हा खेळाडू जर टिवरीचा असता तर 2000 वाजे पारितोषिक त्याला मिळालं असत. कारण डिंपी चकुली खारू आणि दीपेश फाउंडेशन यांच्या माध्यमातून निश्चितच 2000 रुपयाचा कॅश प्राईज आहे. त्याच्यानंतर प्रवीणजी कडू भगत यांच्या माध्यमातून 500 रुपयाचा कॅश प्राईज आहे. त्यावेळेस निश्चितच हा डॉट बॉल आपल्याला पाहायला मिळतोय आणि लाईन मध्ये निश्चितच सुधारणा करावा लागेल. यावेळेस हा चेंडूचा टप्पा अचूक पद्धतीने या ठिकाणी ठेवला गेला आणि डॉट बॉल निश्चितच पाहायला मिळतोय. आतापर्यंत आपण पाहिलं तर कुठल्याही प्रकारचा गडी पास झालेला नाहीये. अतिशय जबरदस्त सुरुवात मात्र या ठिकाणी दोन बॅटरने केले. सुरुवात चांगली केली मात्र गोड शेवट देखील गोड करावी लागेल ह्या बॅटरला. मागच्या मॅच मध्ये आपण पाहिलं तर स्वप्नील मुक्कादमने निश्चितच अतिशय जबरदस्त रोल पेश केला होता बॅटिंग मध्ये. षटकातील पुढचा बॉल यावेळेस मोठा फटका खेळण्याचा प्रयत्न केला ऑन साइड ला. चेंडू जाईल गाव कॉर्नरच्या वरून बॉर्डर लाईन च्या बाहेर. 6 धावांसाठी हा येतोय सीपीएल चा ब्रँडेड षटकार. 6 धावा. बॉल होता आणि त्याच्यावरती अक्षरशः तुटून पडला बॅटर. मिस्टर स्वप्नील मुकदम दाखवतोय आपल्या मध्ये असलेला दम आणि चेंडूला पाठवलंय काऊ कॉर्नरच्या वरून मार्शेच्या बाहेर. 6 धावांसाठी षटकार आणि या षटकरांना आता मात्र धावसंख्या जाऊन पोहोचली आहे ती 37 37 आकड्यावरती. षटकातील पुढचा बॉल यावेळेस ऑफ साईड ला. निश्चितच हा सुंदर फटका आहे मात्र मिळेल फक्त एक सिंगल. सिंगलच्या मदतीने धावसंख्या देखील जाऊन पोहोचली आहे 38 आकड्यावरती. सध्या तरी आपण पाहिलं तर अतिशय जबरदस्त खेळ मैदानाच्या आतमध्ये चालू आहे. चांगलं बॅटिंग या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतंय आणि चांगले भागीदारी देखील पाहायला मिळतंय दोन बॅटरमध्ये. यावेळेस राहील अन्सारी ऑन स्ट्राईक वरती. हेलिकॉप्टर उडवलाय लॉंग ऑफ ला. वन बाउन्स निश्चितच चेंडू कलेक्ट केला जाईल आणि रनआउटच्या सर मध्ये पहिली विकेट जाते टीम 94 कामन संघाची. राहील अन्सारी परतील डगआउटला आउट. थर्टी नाईन 39 39 धावा.
सगळ्या ठिकाणी आपण पाहिलं तर कुठल्याही प्रकारचं फंक्शन जर असलं हळदीचं तर तारप्याची धून मला निश्चितच सातत्याने आपल्याला ऐकायला मिळते. कारण प्रत्येकाच्या मनामध्ये निश्चितच ही धून सातत्याने गुणगान गात असते. यावेळेस आपण पाहिलं तर ऑन साईडला मिडविकेटला चेंडू निश्चितच रवाना झाला आहे. एक धाव वेगाने पूर्ण केली आणि निश्चितच डेंजर एन मध्ये धावत होता. यावेळेस बॅटर आपण पाहिलं तर स्वप्निल मुकादम मात्र दोन धावा या ठिकाणी कंप्लीट केलेत आणि या दोन टीमची धावसंख्या जाऊन पोहोचली आहे ती 41-41 आकड्यावरती. सुरुवात आपण पाहिलं तर निश्चितच चांगली झाली होती आणि शेवट देखील गुड होताना आपण या ठिकाणी पाहतोय. एक धावसंख्येचा जबरदस्त आलेख या ठिकाणी तयार केला आहे टीम 94 कामन संघानं. न्यू बॅटर आपण पाहिला तर अमन आपल्याला पाहायला मिळतोय. यावेळेस मोठा फटका खेळण्याचा प्रयत्न पुन्हा एकदा केला होता. चेंडू जातोय मिडॉनला. चांगलं क्षेत्ररक्षण आणि निश्चितच रनआउटच्या सरमध्ये दुसरी सफलता प्राप्त होते. या ठिकाणी दुसरा धक्का बसतोय. स्वप्निल मुकादम देखील होते आउट आणि अशा पद्धतीने या ठिकाणी आपण पाहिलं तर चार षटकांचा खेळ संपन्न झाला आहे. 42-42 धावा धाव फलकावरती निश्चितच आपल्याला पाहायला मिळतात आणि लक्ष असणार आहे ते म्हणजेच 43 धावांचं. तर मित्रांनो नाण्याची एक बाजू आपण पाहिली आहे, नाण्याची दुसरी बाजू देखील पाहणार आहोत. एका बाजूने संघर्ष आपण होताना पाहिला, परंतु दुसऱ्या बाजूने संघर्षाचा प्रत्युत्तर कशा पद्धतीने दिलं जाईल त्या अगोदर घेऊ एक छोटासा ब्रेक. जाऊया आपण टॉस बॉक्स मध्ये, त्या ठिकाणी सज्ज असतील आमचे गुरुवर्य मिस्टर संदीप जिगावड सर. धन्यवाद. थँक्यू सो मच विजयजी भोई. टॉस दोन टीम दरम्यान होईल. अनिल अंकलेश प्रतिष्ठान खार्डी विरुद्ध मारवी वॉरियर्स असा मॅच असेल आणि दोन्ही टीमच्या कॅप्टननी टॉस करण्याकरता टॉस बॉक्समध्ये या. मी विनंती करतोय अतिथी कक्षामधून टॉस करण्याकरता विजय भोई, शिवाजी भोई जर असतील तर ते प्लीज या. शिवाजी भुरे या ठिकाणी नाही आहेत मात्र उपस्थित आहेत जूचंद्र गावातील सिंगर डीजे युवराजचे प्रोप्रायटर हिमालय पाटील यांच्या सोबत आपण टॉस करूया. अनिल अंकलेश प्रतिष्ठान खार्डी टीमचे कॅप्टन या ठिकाणी येत आहेत. आतिश भोईर आणि दुसऱ्या बाजूला दिव्येश पाडील या ठिकाणी कॅप्टन आहेत. हेड अँड टेल संघ मालक म्हणून एका बाजूला भावेश भोईर आणि दुसऱ्या बाजूला विकिशेट मात्री. कॉलिंग कोण करत आहे? आतिश कॉलिंग करत आहेत. हेड असा आवाज. इथे टेल आलाय. हा टॉस जिंकलाय खास करून मारवी वॉरियर्स टीमचे कॅप्टन दिवेश पाटील याने. दोन कॅप्टनला आपण शुभेच्छा द्या हिमालयजी आणि थेट आपण पुन्हा एकदा अतिथी कक्षामध्ये विराजमान व्हा. दिवेश, तीन पैकी एक मॅच तुम्ही जिंकलाय. दोन्ही टीम्स सेम पोझिशन आहे. हा चौथा मॅच होतोय. टॉस जिंकलायत, निर्णय काय? क्षेत्ररक्षण. समोरची टीम सुद्धा चांगली परफॉर्मन्स देणारी टीम आहे परंतु त्यांना भाग्याने साथ दिली नाही. किती धावसंख्येपर्यंत रोकाल? 30-30 कमीच अडवण्याचा प्रयत्न करू. नवीन मोहरे आजमवले जातील या मॅच मध्ये? नक्कीच. अतिश, टॉस तुम्ही जिंकला असता तर तुमचा निर्णय काय असता? बॅटिंगच घेतली असती. ठीक आहे, ओ टू कॉमेंट्री बॉक्स. थँक्यू व्हेरी मच संदीपजी गावण सर. या अगोदर आपण विजयजी भोई यांचा आवाज ऐकला आणि या स्पर्धेकरता तीन दिवस सातत्याने संदीपजी गावण सरांना आपण ऐकतायत. या अगोदर निशांजी पाटील, अक्षयजी साटम यांचा सुद्धा आपण आवाज ऐकला या स्पर्धेला. दोन बॅटर मैदानाच्या आतमध्ये मार्गस्थ झालेत. एका साईडला जर आपण पाहिलं तर बॅटर आहे दीपेश पाटील आणि एका साईडला जितेश पाटीलला बंधू. दोन्ही बॅटर
एक सलामीची जोडी म्हणून आणि रनिंग बिटवीन द विकेट मध्ये माहीर असलेले असे दोन बॅटर पाहायला मिळत आहेत. अतिशय चांगला खेळ, दर्जेदार खेळ आपल्याला पाहू शकाल. टीम 94 कॉमन टीमने 42 धावा फलकावर लगावल्या. एका साईडला संघ आहे हजरतभाई शेख आणि संजयभाई मात्रे SH एंटरप्राइजेस आपण सातत्याने पाहत आहेत आणि एका साईडला काव्य पाटील यांचा संघ आपण पाहू शकाल. 26 27 27 43 धावांचं टार्गेट सेट केलं गेलंय. राहील अन्सारी त्यांचे पिताश्री शाहिद अन्सारी त्याच्या या नावाने जास्तीत जास्त पसंती मिळाली. खूप चांगला टेनिस बॉल क्रिकेटच्या पटलावर चांगला खेळ केला आणि तेच मात्र आपल्याला पाहायला मिळत आहेत. परंतु या स्पर्धेला एन्जॉय करत असताना आरके द ग्रेट मराठा हा स्टँड सुद्धा आपण पाहत आहेत. मोहनदादा पाटील, रणजितदादा किनी हे अजून सुद्धा मॅचचा आनंद घेत असताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. जय महाकाल मालजीपाडा टीममध्ये जर आपण पाहिलं तर स्टँडमध्ये अजून सुद्धा काही प्रेक्षक वर्ग आहेत. त्याचप्रमाणे बाबा 9191 त्याचप्रमाणे आपण पाहू शकताय. स्वयंभू युवा प्रतिष्ठान जितू शेठ गवळी यांचा आपण पाहतायत. बाबा 9191 चा विचार केला तर डेफिनेटली कमळागरजी जाधव साहेब यांचा आपण पाहतायत. तो स्टँड आणि तो संघ जाऊया मॅचच्या दिशेने. भाविश भोईर खूप चांगली मेहनत घेत असताना या स्पर्धेला या स्टार्ट ऑफ द मॅच अशोकजी राऊत सर दर्शवतायत की सामन्याला सुरुवात होते. 43 धावांचं लक्ष घेऊन उतरलेत बॅटर दीपेश पाटील आणि जितेश पाटील. दीपेश पाटीलचा विचार केला तर 6 बॉल 6 चौकार मारण्याची किमया आपल्या करिअरमध्ये टेनिस बॉल क्रिकेटच्या पटलावर पाहायला मिळते. फार कमी प्रमाणात असतात 6 बॉल 7 चौकार मारलेले आहेत टेनिस बॉल क्रिकेटच्या पटलावर. पहिलाच बॉल राहील अन्सारी. अलकेश आताने चेंडूला फक्त दिशा दिली. बॅटचं फेस ओपन करत असताना आपण पाहतोय चेंडूला फक्त ढकलून दिलं आणि इथून थर्ड मॅनला चेंडू जात असताना सिराज त्या ठिकाणी थोडेसे फंबल झाले आणि तत्पूर्वी 2 धावा दीपेश पाटीलच्या बॅटमधून येत असताना आपण पाहत आहेत. पहिल्या बॉलच्या समाप्तीनंतर धावसंख्या जाऊन पोहोचते ती फलकावर 2 या धावसंख्येवर. षडक क्रमांक जर आपण पाहिलं तर पहिला आहे. 43 धावांचा पाठलाग करताना पहिल्याच बॉलवर अतिशय सुंदर सुरुवात दीपेश पाटीलच्या बॅटमधून. कारण या दोन्ही फलंदाजांकडे ते पोटेन्शियल आहे. गेली कित्येक वर्ष आपण टेनिस बॉल क्रिकेटच्या पटलावर ही ओपनिंग जोडी म्हणून जी ओळखली गेली. ऑफ साईडला चिप शॉट आणि सिराज झुकले नव्हते. शेवटच्या क्षणाला चेंडू हवेत होता, हवेत खेळला गेला होता दीपेश पाटीलने. मात्र गॅप शोधण्याच्या प्रयत्नात होते दीपेश पाटील की कव्हरला मात्र या वेळेला इनफील्डच्या वरून खेळण्याचा मनसुबा बाळगला. परंतु तिथे जर आपण पाहिलं तर सिराज थोडेसे झुकले नव्हते. सिंगल मिळाली. कधी कधी उंच सकल बांधायचे जे खेळाडू असतात ना ते मात्र आपण पाहतात थोडेसे झुकण्यामध्ये एफर्ट जरूर चांगले असतात. सिराजचे नेहमीच पाहिलेले आहेत परंतु इथे थोडेसे एफर्ट कमी पाहायला मिळाले. 3 धावा फलकावर 2 बॉलच्या समाप्तीनंतर. स्विच हिट करण्याचा प्रयत्न होता. हे ब्रह्मास्त्र आहे जितेश पाटील बंधूकडे. सिंगल मिळाली लेगबाईच्या स्वरूपात. अशोक राऊत सर दर्शवत असताना संघाची धावसंख्या स्कोर कार्डवर. संजयजी मात्रे यावेळेला दर्शवत असताना 4 या धावसंख्येवर. 43 धावांचं आव्हान समोर ठेवलं गेले. 3 बॉल्स आतापर्यंत खेळ संपन्न झाला. चॅम्पियन क्रिकेट असोसिएशन आपण पाहताय चॅम्पियन प्रीमियर लीगचा आजचा सलग दुसरा दिवस. दिवस रात्र ही स्पर्धा आपल्याला पाहायला मिळते. सुंदर कन्सेप्ट. राहील अन्सारी या संघाचा बाहुबली आहे म्हणून ओळखला जातो. यंदाचा अंडर 24 क्रिकेट सुद्धा त्याने हाताळलं. डीडी स्पोर्ट्स भिनार बिग बॅश धमाका 70-70 माध्यमातून संघाची धावसंख्या स्कोर कार्डवर 4. पुढील बॉल जागा म्हणून खेळण्याचा प्रयत्न जरूर होता. बॅकफुटला जाऊन खेळण्याचा मनसुबा बाळगला. तिथे सिंगल मिळाली. बॅटची एज घेत अमान पुढे सरसावला शॉट थर्ड मॅनला. तत्पूर्वी जर आपण पाहिलं तर सिंगल मिळते. आज चिराग मात्रेला मात्र संधी मिळाली प्लेइंग 11 मध्ये. हिमांशु पाटील मात्र आमच्या कॉमेडी स्टुडिओमध्ये पाहायला मिळत आहेत. मात्र ह्या संधी मिळणं फार महत्वाची गोष्ट असते. सातत्याने एखाद्या खेळाडूला तो प्लॅटफॉर्म मिळावा, व्यासपीठ मिळावं. हलक्या शाताने चेंडूला फक्त दिशा जरूर दिली गेली. चेंडू फार वेगाने निघून जातोय. आउटफील्ड फास्ट आहे. जणू काही चेंडूवर 4 धावांची मोहर उमटवली. चेंडू सरळ निघून जातोय लॉंग स्टॉप आणि थर्ड मॅनच्या अगदी मधोमध चौकार 4.
दरम्यान बॅटचं हलकस एज आणि चेंडू सरळ निघून गेला अमानच्या अगदी डाव्या साईडहून. आपण पाहू शकता चेंडू ट्रॅव्हल झाला, चौकार मिळाला. इथून शफल होऊन खेळले गेले. 360 डिग्री मध्ये खेळणारा खेळाडू, जबरदस्त फटका पाहायला मिळतोय. डीप बॅकवर्ड स्क्युअर लेगला चेंडूला रोखलं गेलं. खूप चांगली फिल्डिंग. वैभव धूम वन ऑफ द बेस्ट फिल्डर आणि यशस्वी कर्णधार म्हणून ज्याच्याकडे पाहिलं जातं कमी वेळेत आणि कमी वयामध्ये. या खेळाडूवर मात्र टीम 94 कॉमन टीमने जबाबदारी दिली. एक गाव एक फॉर्मॅटमध्ये संघाची धावसंख्या स्कोर कार्डवर लागली जाते 11 धावा. 11 रन्स ऑन द बोर्ड लागल्या आता. षटक क्रमांक पहिलं कम्प्लीट झालं. येणारी बॉल 18 बॉलमध्ये 32 धावेची आवश्यकता असेल. घेऊया एक छोटीशी विश्रांती. चला स्पीडअप करा जरा गेम. नो मीटिंग नो टाईम. होते पुन्हा एकदा बॉल तयार. गोलंदाजी मार्क वर येताना पाहायला मिळतोय जय दीपेश पाटील. एक हर हुन्नरी खेळाडू, अर्थातच ग्राउंड स्ट्रोक अप्रतिमा आहेत या खेळाडूकडे. श्वान त्या ठिकाणी मध्यंतर येत असताना आपण पाहताय. जय पाटील आपल्या गोलंदाजी मार्क वर येताना जय मात्रे ला आपण पाहिलं तर एक वन ऑफ द बेस्ट फिल्डर म्हणून ज्याच्याकडे पाहिलं जातं. मंदार मात्रे मॅचचा आनंद घेत असताना पाहायला मिळतात. टीम मेंटॉर म्हणून काम बजावत आहेत या संघाचं. जय पाटील मालजी पाडाचा हा ब्रँड पाहायला मिळतोय. फक्त सिंगल मिळाली सिराजचा आज चेंडू पाटलाग सोडणार नाहीये. ज्या अनुषंगाने आपण पाहताय चेंडूचा पाटलाग जरूर केला जातो. संघाची धावसंख्या स्कोर कार्डवर लागलेली आहे. जाऊन पोहोचते ती फलकावर. आतापर्यंत 13 धावसंख्येवर. विजयासाठी 30 धावेची आवश्यकता आहे. येणारे बॉल आहेत तुमच्याकडे 17 बॉलमध्ये 30 धावा. हे सामन्याचं समीकरण बंटी सिक्सर्स 2727 या टीमला. गोलंदाज सज्ज होईल. गोलंदाजी मार्क वर येताना पाहायला मिळतोय. 2 धावा दरम्यान मिळाल्या. हलकेशा हाताने चेंडूला फक्त दिशा देण्याचं काम केलं, परंतु कॉन्फिडन्स तेवढा नव्हता दीपेश पाटीलचा या चेंडूवर. हलकेशा हाताने चेंडूला फक्त दिशा दिली गेली. सिंगल मिळते. रनिंग बिटवीन द विकेट मध्ये माहिर आहे. जिथे सिंगल तिथे डबल कन्वर्ट कसं करायचं हे या दोन बॅटरने गेली कित्येक वर्ष आपण पाहिलंय. ही त्यांची खासियत राहिली, ही त्यांची खुबी राहिली. आणि इथून जर आपण पाहिलं तर सिंगल मधून डबल कन्वर्ट करत असताना 2 धावा मिळाल्या आणि संघाची धावसंख्या स्कोर कार्डवर 15 वर जाऊन पोहोचली गेली. 2 बॉल्स आतापर्यंत खेळ संपन्न झाला. 2 बॉलच्या समाप्तीनंतर 15 वर धावसंख्या जाऊन पोहोचली गेली. दीपेश पाटील सिंगल डबलला रोटेट करत असताना पाहायला मिळतात. आणि हे खरं क्रिकेट आपल्याला पाहायला मिळतं. हे बेसिक क्रिकेट आहे. या बेसिक क्रिकेटला विसरून चालत नाही. जेव्हा षटकार चौकार येत नाहीत त्यावेळेला तुम्हाला लाईफ लाईनचा उपयोग करावा लागतो. ती लाईफ लाईन कोणती तर सिंगल डबल. संजीवनी म्हणून ओळखली जाते. संघाची धावसंख्या 15 वर जाऊन पोहोचली गेली. 2 बॉलचा खेळ झालाय. दीपेश पाटीलला माहिती आहे प्रत्येक बॉल मात्र आपल्या रेंजमध्ये येणार नाही. षटकार चौकार येणार नाहीत. ऑल दॅट ग्लिटर्स इज नॉट गोल्ड. चकाकणारे सर्व सोनेच नाहीये. प्रत्येक चेंडू हा मात्र आपल्या रेंजमध्ये येणार नाही. अलकेशा हाताने चिप शॉट पाहायला मिळतोय. सॉफ्ट अँड बॉडम हँडचा खूप चांगला वापर केला. गॅपमध्ये खेळण्याचा प्रयत्न होता. तिथे फेकी केली राहील अन्सरीच्या द्वारे. परंतु जर आपण पाहिलं तर दीपेश पाटीलच्या बॅटमधून 2 धावा. दोन्ही फलंदाजांनी मात्र जाणलंय. एका साईडला ग्राउंड स्ट्रोकचं खूप चांगलं नेत्रदीपक फटकेबाजी करताना पाहायला मिळतो दीपेश पाटील. एका साईडला 360 डिग्रीमध्ये खेळणारा फलंदाज दीपेश पाटील बंधू.
परंतु इथे सेन्सेशनल क्रिकेट कसं खेळावं हे मात्र जरूर दर्शवलं गेलंय आणि प्रतिस्पर्धी संघावर दबाव कसा आणायचा हे मात्र आतापर्यंत दर्शवून दिले गेलंय. संघाची धावसंख्या 17, 3 बॉलचा खेळ झालाय. विजयासाठी 26 धावेची आवश्यकता, येणारे बॉल 15 आणि 15 बॉलमध्ये 26. आताने पुन्हा एकदा मात्र चेंडूला फक्त दिशा दिली, सिंगल मिळते. या सिंगलच्या सहाय्याने संघाची धावसंख्या स्कोर कार्डवर जाऊन पोहोचते 18 या धावसंख्येवर. 18 रन्स, 4 बॉल्स आतापर्यंत खेळ संपन्न झाला. टीम 94 कॉमन वर्सेस बंटी सिक्सर्स 2727. अशा पद्धतीने सामना आपण पाहू शकतायत. यानंतर अनिल अंकलेश प्रतिष्ठान दोन हात करेल एका साईडला मारवी वॉरियर्स या टीमला. ऑन साईडला शफलावून जरूर खेळला गेला, क्रॉस बॅटचा उपयोग केला, फिल्डर त्या ठिकाणी पुढे सरसावतील. तत्पूर्वी जर आपण पाहिलं तर सिंगल मिळते. जय म्हात्रे पुढे येत असताना पाहायला मिळतोय. फार कमी वयामध्ये आणि कमी वेळेमध्ये या खेळाडूने पदार्पण केलं टीम 94 कॉमन टीम मध्ये आणि तिथून त्याने जागा पक्की केली. एक वन ऑफ द बेस्ट फिल्डर म्हणून, ऍज अ फिल्डर म्हणून जागा पक्की करत असताना संघाची धावसंख्या स्कोर कार्डवर लागली जाते. जाऊन पोहोचते 19 धावा, 5 बॉल्स आतापर्यंत खेळ संपन्न झालाय. 19 धावा फलकावर. आता 24 धावेची आवश्यकता आहे. 13 चेंडू आणि 24 धावा. जय पाटील थोडेसे मात्र यावेळेला जरूर रनअप मध्ये प्रॉब्लेम क्रिएट होत असताना पाहायला मिळतोय. मध्यरात्रीची वेळ, दीपेश पाटील यावेळेला आपण पाहू शकताय. थोडीशी माती मात्र हातामध्ये घेतली, जेणेकरून मात्र आपण पाहतायत कधी कधी त्याला थोडस छेद वळत असताना पाहायला मिळतो आणि बॅट सुटण्याचे चान्सेस जास्तीत जास्त वाढतात. साईडला खूप चांगला फटका तर आहे. वन बाउन्सने चेंडूला फील केलं जाईल. दर्पण अचोळकर पुढे सरसावला गेला, एकदा वर्जित केली जाते आणि संघाची धावसंख्या जर आपण पाहिली तर 20 वर जाऊन पोहोचली गेली. 2 षटकांचा अगदी योग्य रीतीने खेळ समाप्तीवर झाला. 2 षटकांमध्ये 20 धावा, येणारे 12 बॉल आणि 12 बॉलमध्ये 23 धावा हे सामन्याचं समीकरण. पहिल्या षटकामध्ये 11 धावा, या षटकामध्ये 9 धावा खर्च केल्या गेल्या. 2 षटकांचा खेळ झाला, धावसंख्या जाऊन पोहोचते 20. एका साईडला 4 वेळा दुहेरीचा आकडा मात्र आतापर्यंत समावेश पाहायला मिळतो. दीपेश पाटील अप्रतिम बॅटिंग करत असताना पाहायला मिळतो, 12 धावांची खेळी करतोय. तर एका साईडला जर आपण पाहिलं तर जितेश पाटीलला बंधू 7 धावेचे खेळी करतोय. संघाची धावसंख्या 20 वर जाऊन पोहोचली गेली. 20 रन्स ऑन द बोर्ड. घेऊया एक छोटासा ब्रेक, परंतु आपण जास्तीत जास्त टाइम स्पेंड करू नका. ड्रिंक्स ब्रेक मैदानाच्या आतमध्ये आपल्याला. वीस धावेची आवश्यकता. दीपेश पाटील एका साईडला तर जितेश पाटील बंधू एका साईडला आपण पाहतायत. यंदाच्या हंगामामध्ये 7 फायनलिस्ट आपण पाहू शकाल. याच जोडीने मात्र खूप चांगल्या पद्धतीने खेळ साकारला गेला आणि खऱ्या अर्थानं पत्तू पॅकर्स अंकुश स्मृती दत्त स्फोट जूचंद्र या टीम मध्ये खेळत असताना दोन्ही बॅटर आपल्याला पाहायला मिळत आहेत. म्हणजे पुन्हा एकदा सिद्ध करत असताना की आमची सलामीची जोडी ही मात्र अतिशय सुंदर पद्धतीने आहे. परंतु इथून तिसऱ्या षटकामध्ये ब्रेक थ्रू लावून देईल का गोलंदाज याकडे सुद्धा लक्ष असेल. वैभव धूम विकेट टेकर गोलंदाज म्हणून ज्यांच्याकडे पाहिलं जातं. शॉर्ट थर्ड मॅन डी बॅक पॉइंट. त्यानंतर आपण पाहिलं तर एक्स्ट्रा कव्हर जे मात्रेला मात्र मिड ऑफ मध्ये होते. इथून मात्र आपण पाहू शकलं तर एक्स्ट्रा कव्हरला सरकवलं गेलं. त्यानंतर अमानला आपण पाहतायत. शेवटच्या ऐन वेळेला अमानने मात्र तो फॉर्म जरूर आपण पाहिला तर फिलअप केला. शिवाजी भुरे यांनी ती माहिती दिली आणि एक मॅन ऑफ द मॅच सुद्धा मिळवला कालच्या दिवसामध्ये. क्रिकेटमध्ये प्रचंड मेहनत, अपार कष्ट, क्षेत्र कोणतंही असो आयुष्यात कष्टाला पर्याय नाहीये.
आणि कष्ट जर तुमचे प्रामाणिक असतील तर यशालाही पर्याय नाहीये. दीपेश पाटील सज्ज होत आहेत वैभव थुम समोर. टॉस बॉल होता ऑन साइडला, मिस टाइमिंग स्ट्रोक तर जरूर पाहायला मिळतोय. वन बाउन्स ने चेंडूला फील्ड करतील, अतिशय सुंदर फिल्डिंग. तत्पूर्वी जर आपण पाहिलं तर दोन धावा कंप्लीट केल्या गेल्या असं वाटलं की चेंडू मात्र माथ्यावरून निघून जाईल, परंतु सुंदर कॅरी केला गेला वन बाउन्स ने. संघाची धावसंख्या स्कोर कार्डवर संजयजी म्हात्रे आम्हाला माहिती देत आहेत की 22 धावांवर मजल मारली गेली आतापर्यंत. 21 धावेचं लक्ष, 11 बॉल आहेत आणि 11 बॉल मध्ये 21 धावा. 26 या टीमला. काव्य पाटील यांचा संघ आपण पाहत आहे, तर एका साईडला हजरतभाई शेख संजयभाई म्हात्रे यांचा संघ पाहायला मिळतोय. तसे प्रत्येक संघ मालकांनी जी जबाबदारी घेतली ती मात्र जरूर आत्मविश्वासाने पाहायला मिळते. संघ मालक आहेत म्हणून खेळाडू आहेत हेच मी म्हणेन, कारण खेळाडू सुद्धा मात्र संघ मालकांचं जेवढं धन्यवाद व्यक्त करतील तेवढं ऋणी राहतील. अप्रतिम खूप चांगला चेंडू होता व्हाईट यॉर्कर आणि दीपेश पाटीलने मात्र आपण पाहिलं तर खूप सुंदर पद्धतीने जोमाने खेळला गेला. सिंगल मिळाली, रिलॅक्सेबल आतापर्यंत खेळ करत असताना पाहायला मिळत आहेत. शांत चित्ताने प्रत्येक बॉलला मात्र ते टार्गेट करत नाहीये. जसा चेंडू येईल तसं मात्र या वेळेला फक्त चेंडूला दिशा दिली जाते, म्हणजे सेन्सेशनल क्रिकेट कसं असावं. पाच सिंगल आणि पाच डबल हे दीपेश पाटील दर्शवत असताना धावा षटकार चौकाराने होतात असं नाहीये, तर सिंगल डबलने सुद्धा धावा येतात हे मात्र त्यांनी सिद्ध केलंय या पहिल्या दुसऱ्या इनिंग मध्ये. 43 धावांचा पाठलाग करताना दोन बॉलचा खेळ झालाय. संघाची धावसंख्या 23 वर जाऊन पोहोचली गेली, 23 रन्स. इथून ऑफ साईडला जरूर खेळला गेला पुन्हा एकदा व्हाईट यॉर्करने. इथे मात्र आपण पाहताय जय म्हात्रे चुकी जरूर करतायत आणि इथून दोन धावा मिळाल्या. पहा कधी कधी बारीक सारीक गोष्टी खूप महत्वाच्या असतात. तुमचा रिदम जेव्हा फलंदाज लयबद्ध होतो, जेव्हा सिंगल मधून डबल कन्वर्ट होते, तेव्हा तो मात्र थोडासा कुठेतरी भयभीत न होताना डिरेक्ट एन्जॉय करताना खेळपट्टीवर पाहायला मिळतो. आणि इथून मात्र आपण पाहिलं तर 9 बॉल आणि 9 बॉल मध्ये विजयासाठी आतापर्यंत 18 धावेची आवश्यकता असेल. 9 बॉल 18 धावा हे सामन्याचं समीकरण आहे 26 या टीमला. पुन्हा एकदा व्हाईट यॉर्करने चेंडूची सांगता झाली, परंतु बॅटचं फेस ओपन करत असताना सिंगल सिंगल मधून डबल कन्वर्ट केली जाईल का. व्हॉट अ रनिंग बिटवीन द विकेट, क्या बात आहे, गुड रनिंग बिटवीन द विकेट. टाळ्यांचा कडकडाट 26 या प्ले स्टँड मधून. आक्रमकता संयम कसा असावा आतापर्यंत आपण पाहिलं तर डेफिनेटली खरोखर दोन फलंदाजांचं कौतुक करावं तेवढं कमीच आहे. वैभव धूम चांगली गोलंदाजी करतोय, मोठे फटके मारून देत नाही, परंतु थोडीशी फिल्डर या ठिकाणी पोहोचेपर्यंत काही जबरदस्त रनिंग बिटवीन द विकेट चित्याच्या चपळाही नाही. पापणी लवते नि लवते मात्र दोन धावा पूर्ण केल्या गेल्या आणि संघाची धावसंख्या स्कोर कार्डवर लागली जाते 27. आता 16 धावीची आवश्यकता आहे, बॉल आहेत 8. आठ चेंडू आणि 16 धावा हे सामन्याचं समीकरण. बॉल तयार, दितेश पाटील बंधू सिक्सर किंग म्हणून ज्याच्याकडे पाहिलं जातं. दोन वेळा 6 बॉल 6 षटकार मारण्याची किमया. अप्रतिम जागा म्हणून खेळण्याचा प्रयत्न जरूर केला गेला. चेंडू निघून जाईल तिथे मात्र डीप मध्ये फिल्डर तैनात आहेत. तत्पूर्वी जर आपण पाहिलं तर सिंगल मेल आणि या सिंगलच्या सहाय्याने संघाची धावसंख्या स्कोर कार्डवर लागली जाते, जाऊन पोहोचते 28. 28 रन 7 बॉल आणि विजयासाठी जर आपण पाहिलं तर 15 धावेची आवश्यकता अजूनपर्यंत पाहायला मिळते. 7 बॉल 15 धावा, व्हॉट अ मॅच. टीम 94 कॉमन टीमने दबाव आणलाय, परंतु दबाव मात्र प्रतिस्पर्धी संघावर टाकलेला आहे तो आतापर्यंत दीपेश पाटील आणि जितेश पाटील बंधूने. सिंगल डबलला महत्व दिलंय, संजीवनीला ओळखलं आणि खऱ्या अर्थानं आपण पाहताय सिंगल डबल हे क्रिकेटमधील बेसिक क्रिकेट पाहायला मिळतं. ग्रेट बॅटिंग. टॉस बॉल होता, इथे बीट झाले. बऱ्याच वेळेनंतर मात्र डॉट चेंडू येत असताना पाहायला मिळतोय. पंच या वेळेला दर्शवतायत बीमर आहे की नाही. अंपायर्स कॉल या आपण पाहू शकतायत. अंपायर्स कॉल, यस अंपायर्स कॉल आहे. इथे आपण पाहताय तर नो बॉल आहे की नाही बीमरच्या स्वरूपात. पंचांना जर कोणती शंका जर उद्भवली तर डेफिनेटली आपण पाहतायत की पंच अंपायर्स कॉल फक्त स्वीकारू शकतो. तर तुम्हाला रिव्ह्यू कधी हवा असेल तर तुम्ही 15 सेकंदामध्ये तो रिव्ह्यू घ्या, जेणेकरून मात्र तो टायमिंग सुद्धा वाचेल आणि पंचांना सुद्धा फेअर डिलिव्हरी आहे. पहिला डॉट बॉल येत असताना पाहायला मिळतोय. आता बॉल आहे तुमच्याकडे जवळजवळ जर आपण पाहिलं तर 6 आणि 6 बॉलमध्ये विजयासाठी 15 धावेची आवश्यकता.
पाण्याची व्यवस्था जरूर करत असताना मिस्टर सागर भुईर टीम मेंटोर आहेत या संघाचे. संघाची धाव संख्या स्कोर कार्ड वर 28. 15 धावेची आवश्यकता. घेऊया एक डीजे ब्रेक. चला नो मीटिंग नो टाइम प्लीज डोंट वेस्ट द टाइम. 6-15 चं समीकरण. क्षेत्ररक्षण सजून घ्यायचं आहे वेळेची दिरंगाई न करताना. टाइम अँड टाईट वेट फॉर नन. वेळ आणि भरती ही कधीच कोणासाठी थांबत नाही. 6 बॉल आणि 15 धावा. पुन्हा एकदा धरणी मातेला नतमस्तक झाले. ज्या धरणी मातेत आपण रुजलो वाढलो त्या धरणी मातेला नतमस्तक होणं साहजिकच आहे. याच क्रिकेटने आपल्याला भरपूर काही दिले. एकमेकांशी नाती जुळली गेली. एकमेकांच्या आपण सुखदुःखात जायला लागलो. अनोळखी व्यक्तीशी जीवलक मैत्री करून देणारा खेळ म्हणजे क्रिकेट पाहायला मिळतो. चला वेळ दोडू नका, घाई करा. जेव्हा टीम मीटिंग तुम्ही घेता त्यावेळेला कोणता फिल्डर कोणत्या दिशेने जाईल, कोणता फिल्डर कोणत्या क्षेत्रामध्ये ठेवलं जाईल ही तेव्हा टीम मीटिंग घेतली जाते. परंतु टीम मीटिंग घेतल्यानंतर सुद्धा तीच चर्चा. 6 बॉल 15. आणि क्रिकेटच्या खेळामध्ये मी तर म्हणेन, सजेस्ट करेन की एकच कर्णधार असावा. 11 कर्णधार झाले तर त्या कर्णधाराची व्हॅल्यू 0. संघाची धावसंख्या स्कोर कार्डवर लागली जाते. जाऊन पोहोचते ती फलकावर. 28 येणारे बॉल आहेत तुमच्याकडे. 6 आणि 6 बॉलमध्ये 15 धावा. एक अप्रतिम सामना मैदानाच्या आतमध्ये. दीपूला आपण पाहतात यश त्यांच्या पाठीमागे. काल जबरदस्त झेल टिपला होता. दीपूच्या माध्यमातून फिट अँड फाईन आहे. हेल्थ इज वेल्थ इज मोस्ट इम्पॉर्टंट क्रिकेटच्या खेळामध्ये तुमची फिटनेस. 6 बॉल 15. सिराज आपल्या गोलंदाजी मार्कवर येताना पाहायला मिळतोय. चला थोडीशी घाई करा जरा प्लीज. सहा बॉल आणि 15 धावा. जितेश पाटील बंधू, दीपेश पाटील सलामीची जोडी अजूनपर्यंत मैदानाच्या आतमध्ये आहे. गुड पार्टनरशिप. तर विकेट टेकर गोलंदाज सिराजला मात्र गोलंदाजी मार्कवर आणलं गेलंय. चला वेळ दौडू नका प्लीज, वेळ दौडू नका. 6 बॉल आणि 15 धावा हे सामन्याचं समीकरण आपल्याला पाहायला मिळतं. एक्सलंट मॅच. सहा पंधराचं समीकरण. चला अजून किती वेळ घेतात? 10 मिनिटे. आयोजकांकडून सुद्धा आम्हाला सूचना येते, त्याचं आम्हाला सुद्धा पालन करावं लागतं. बॅकफुटला जाऊन खेळण्याचा प्रयत्न केला गेला होता. चेंडू आणि फळीचा कोणताही समन्वय होऊ शकला नाही आणि सरळ चेंडू निघून जातो यष्टी रक्षकाच्या हातामध्ये. आणि या पंचांकडे दीपेश पाटील आपण अपील करा, लगेच रिव्ह्यू तुम्हाला मिळेल. यस पंचांनी आता ऑफिशियल दिला गेलाय. तर या आपण रेफर करूया. रेफर केलं गेलंय आणि डिसिजन पेंडिंग आहे या बॉलचं. चॅम्पियन प्रीमियर लीग 2024 चा हा शानदार 16 सामना क्रमांक 23. चॅम्पियन प्रीमियर लीगच्या माध्यमातून सीझन 1 आहे. खूप चांगली युनिट दाखवली गेली 12 संघ मालकांनी. आणि म्हणतात ना, मातेने एकी बनवली तर वीट बनते, विटेने एकी बनवली तर भिंत बनते आणि भिंतेने एकी बनवली तर घर बनते. या निर्जीव वस्तू एकत्रित येऊन सुंदर घर बनत असेल तर आपण एकत्रित येऊन चॅम्पियन प्रीमियर लीग का भरवायला नको? फेअर डिलिव्हरी आणि तीच संकल्पना घेऊन 12 संघ मालक एकत्रित आले. टीम मीटिंग झाल्या, त्यानंतर ऑक्शन झालं आणि या स्पर्धेची डेट ऑलरेडी आपण पाहिली तर अनाउन्समेंट झाली. आणि कालपासून या टेनिस बॉल क्रिकेटच्या रणसंग्रामाला चॅम्पियन प्रीमियर लीगला सुरुवात झाली. उद्या चॅम्पियन्स मेल कोणता संघ असेल चॅम्पियन्स, वर्चस्व कोणत्या संघाचं राहील या 12 टीम मधून एक चॅम्पियन. चला थोडस स्पीडअप करा जरा. एकंदरीत जर आपण पाहिलं तर 28 धावा 5 बॉल 15 धावेची आवश्यकता. स्विच इट करण्याचा प्रयत्न जरूर केला गेला. तिथे फिल्डर तैनात केले होते चिराग मात्रे. वॉट अ कॅच. जितेश पाटील बंधू समोर जाळं आखलं होतं आणि त्या जाळ्यात मात्र मध्ये या लीगच्या फॉर्मॅटमध्ये तुम्हाला खूप मायने राखलं जातं. जसे तुम्ही विजयी विन होत जातात तसा तसतसा तुमचा कॉन्फिडन्स लेवल
हा हाय होताना पाहायला मिळतो. संघाची धावसंख्या स्कोर कार्डवर 30 3 चेंडू आणि 13 धावा. याबोला मोठा प्रहार करण्याचा प्रयत्न प्रसाद भुते, त्या ठिकाणी परिपूर्ण बीट झाले. आता 2 बॉल 13 धावा, अजून सुद्धा ऑपॉर्च्युनिटी आहे. 2 षटकार आले तर सुपर ओव्हर. 2 चेंडू आणि विजयासाठी 13 धावा. याच मैदानात आपण पाहिलं होतं बक्षिसांची उधळण झाली होती आर्केड ट्रॉफी 2024 मध्ये. आणि काय एकविरा स्पोर्ट्स नायगाव वर्सेस आपण पाहिलं होतं. उत्तनचा गेविनचा संघ होता. 1 बॉलवर 20 ते 25 हजार मोहनदादा पाटील यांच्या माध्यमातून ते लागले गेले होते. यावेळेला ऑन साईडला फटका चांगला आहे, हुकच्या फटक्यात कन्वर्ट केला गेला. चेंडूला मात्र यावेळेला पाठवलाय बाउंड्री लाईनच्या बाहेर, वन बाउन्स ने की डिरेक्ट. मात्र इथे जर आपण पाहिलं तर चांगलं क्षेत्ररक्षण, गुड फिल्डिंग, फक्त सिंगल मेल. आणि या सिंगलच्या सहाय्याने संघाची धावसंख्या जर आपण पाहिली तर जाऊन पोहोचते 31. 1 बॉलचा खेळ शेष. आणि इथून जर आपण पाहिलं तर आता विजयासाठी 12 धावा. पहिल्या बॉलवर डॉट जितेश पाटील, 1 चेंडू आणि 12 धावा. 1 बॉल 12 हे सामन्याचं समीकरण. कदाचित जितेश पाटील बंधूने रिव्हर्स स्वीप खेळलं तिथं कदाचित तो स्ट्रोक अंगलट आला की काय, त्याची एक वेगळीच प्लॅनिंग असेल की पहिल्याच बॉलवर जर डॉट आलाय तर दुसऱ्या बॉलवर आपण गेम प्लॅनिंग बदलायला हवं, हा त्याचा कदाचित प्लॅनिंग असू शकेल. जर तरला थरा नाहीये या क्रिकेटच्या खेळामध्ये. 1 बॉल 12 सिराजचं मी कौतुक करेन, ज्या अनुषंगाने त्याने रिलॅक्स एकदम गोलंदाजी केले, कोणत्याही प्रकारची हयगय केली नाही. अलकेश आताने दीपेश पाटील सन्मान देत असताना पाहायला मिळत आहेत. परंतु दीपेश पाटीलने खूप चांगला छान खेळ केला, परंतु विजयाची चव काही चाकता आली नाही या संघाला या सामन्यामध्ये. बंटी सिक्सर 2727 या संघाला, तर टीम